नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण नवीन ईमेल कसा काढायचा, नवीन ईमेल तयार कसा करायचा आणि नवीन ईमेल तयार करत असताना सगळ्यात मोठी तुमची चूक काय होते हे आपण आज बघणार आहे. बघा, तुम्ही सगळे मोबाईलवर ईमेल काढत असाल, पूर्ण व्यवस्थित व्हिडिओ बघा, कारण सगळ्यात मोठी चूक असते. कारण प्रत्येक वेळेला आपल्याला ईमेल नवीन नवीन काढावा लागतो. पहिला ईमेल काय होतो, पासवर्ड हरवलेला असतो, तो पासवर्ड नवीन निघत नाही. तर अशा प्रकारच्या ज्या चुका असतात त्या काय चूक होते नवीन ईमेल काढताना ते आज मी तुम्हाला सांगणार आहे. चला बघूया आपण. सगळ्यात प्रथम तुमच्या कम्प्युटरवरती किंवा मोबाईलवरती गुगल क्रोम कुठं आहे बघायचं, किंवा तुम्ही मोबाईलवरती जीमेल अकाउंटवरती काय करता, ईमेल काढता, बरोबर. तर मी गुगल क्रोम ओपन केलेला आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा काय करायचं, तुमचा जो या ठिकाणी काय आहे, हा लोगो दिसतोय, वाय आहे, तिथं माझा पहिला ईमेल आहे म्हणून तिथं वाय दिसतंय. तर त्या लोगोवरती काय करायचंय, क्लिक करायचंय. क्लिक केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला इथं काय दिसतंय, इथं ईमेल दिसतोय. पण तो ईमेल काय करायचं नाही, खाली आपण जायचं, इथं ऍड अकाउंट, ऍड अनदर अकाउंट या ऑप्शन वरती जायचं. ऍड अनदर अकाउंट वरती गेल्यानंतर तुम्हाला ही विंडो दिसेल, या ठिकाणी दिसेल बघा. इथं तुम्हाला इथं ईमेल काही करायचं नाही, कारण नवीन तुम्ही ईमेल तयार करताय. तर या ठिकाणी क्रिएट अन अकाउंट या ऑप्शन वरती क्लिक करायचं बघा, इथे क्रिएट अन अकाउंट. ओके, क्रिएट अन अकाउंट वरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला 3 काय दिसतील, ऑप्शन दिसतील. पहिला ऑप्शन आहे पर्सनल यूज, म्हणजे स्वतःसाठी ईमेल काढायचा आहे. त्यानंतर माय चाइल्ड, म्हणजे 18 वर्षाच्या आत जे विद्यार्थी आहेत त्यांना त्यांना त्यांचे वडील ईमेल काढू शकतात. आणि दुसरा फॉर वर्क ऑर माय बिझनेस, म्हणजे एखाद्या व्यवसायासाठी तुम्हाला ईमेल काढायचा असेल तर तिसरा ऑप्शन तुम्ही यूज करू शकता. चला ठीक आहे, आपण काय करूया, पहिला ऑप्शन निवडूया, पर्सनल यूज. पर्सनल यूज साठी निवडल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला काय द्यायचं आहे, ईमेल ऍड्रेस फर्स्ट नेम द्यायचा आहे आणि इथं लास्ट नेम. बघा, मी या ठिकाणी काय करतो, नाव टाईप करतो, यश. मी काय करतो, यश आणि खानापूर या नावानं व्हिडिओ, यश फर्स्ट नेम आणि लास्ट नेम काय टाकतो, खानापूर. खानापूर टाईप केल्यानंतर या ठिकाणी नेक्स्ट बटनवर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला ही विंडो दिसेल, दुसरी सेकंड विंडो. तर या ठिकाणी जन्मतारीख काय असेल ते टाईप करायची. मी आता अंदाजे टाईप करतोय. ओके, आणि काय करतो, इथं या ठिकाणी जेंडर वरती क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला 4-5 ऑप्शन दिसतील. त्यातलं तुम्ही लेडीज असेल तर फिमेल निवडा, मेल असेल तर इथं मेल ऑप्शन निवडा. ठीक आहे, आणि नंतर नेक्स्ट बटन वरती क्लिक करा. बघा, या ठिकाणी त्यांनी काय केले, सजेस्ट केलेलं आहे आपल्याला इथं, की तुम्ही हा ईमेल घेऊ शकता, खानापूर यश किंवा यश खानापूर 0@gmail.com, म्हणजे त्यांनी सजेशन दिले तुम्हाला की हे घेऊ शकता. पण आपल्याला नवीन तयार करायचा, मला स्वतःचा पाहिजे असा तयार करायचा. तुम्हाला यातला आवडला तर तुम्ही यातला कोणताही घेऊ शकता, नसेल तर क्रिएट युअर ओन ऍड्रेस वरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर या ठिकाणी तुम्ही असा देऊ शकता, काय असेल तो ईमेल. मी आता हाच निवडतो, तुम्ही काय असेल ते तुम्हाला पाहिजे तो निवडा आणि नेक्स्ट बटन वरती क्लिक करतो. क्लिक केल्यानंतर या ठिकाणी पासवर्ड द्यायचा आहे. पासवर्ड देतो मी. ओके, हा ईमेलचा पासवर्ड मी दोन्ही ठिकाणी एकच टाईप करायचं, पासवर्ड आणि कन्फर्म पासवर्ड वरती. ओके, तुम्हाला जर पाहायचं असेल तुमचा दोन्ही पासवर्ड एक आहेत का, तर या टिक मार्क वरती तुम्ही टिक करू शकता. इथं दिसतंय. मी आता नेक्स्ट बटन वरती क्लिक करतोय. क्लिक केल्यानंतर इथं फोन नंबर तुम्हाला टाईप करायचा आहे. काय टाईप करायचा आहे, फोन नंबर. बघा, मी टाईप करतोय. हा, फोन नंबर टाईप केला. त्याच्यानंतर नेक्स्ट बटन वरती क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला कोड येतोय बघा, कोड टाईप केला आणि नेक्स्ट बटन वरती क्लिक करायचं. आता सगळ्यात महत्वाचं इथं आहे बघा. ओके, ज्यावेळी मोबाईल मध्ये आपण ईमेल काढतो त्यावेळी तुम्हाला रिकव्हरी मोबाईल नंबरचा ओटीपी पण येत नाही आणि तुम्हाला रिकव्हरी ईमेल सुद्धा मागत नाही. काय करतात मुलं, डायरेक्ट स्किप करून टाकतात आणि विषय तिथं संपवतात.
ही सगळ्यात मोठी चूक आहे तुमची. रिकव्हरी तुम्ही ईमेलला मोबाईल आणि ईमेल दिलाच पाहिजे. जर दिला नाही तर तुमचा पासवर्ड हरवला तर तुम्हाला ईमेल तो सापडत नाही किंवा तो त्याचा पासवर्ड तुम्ही काढू शकत नाही. मग तुम्हाला नवीन ईमेल तयार करावा लागतो. ठीक आहे. तर त्यासाठी इथं ईमेल तुम्ही टाईप करायचं काय असेल. बघा इथं ईमेल मी टाईप केलेला आहे. ईमेल टाईप केलेला आहे. नंतर काय करायचं, नेक्स्ट बटनवरती क्लिक करायचं. नेक्स्ट बटनवरती क्लिक केल्यानंतर इथं काय आलंय, फोन नंबर आलेला आहे. ओके. त्यामध्ये पण नेक्स्ट करायचं, स्किप करायचं नाही. ठीक आहे. या ठिकाणी क्लिक करायचं आणि या ठिकाणी पुन्हा नंतर तुम्हाला इथं SIM या बटनवरती क्लिक करायचं आहे. या ठिकाणी क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथं काय दाखवते, तुमचा ईमेल नवीन तयार केलेला फोन नंबर. नेक्स्ट बटनवरती क्लिक करा. आता इथं गुगलच्या सगळ्या टर्म्स आणि कंडिशन दिलेत बघा या ठिकाणी. या गुगलचे टर्म्स कंडिशन तुम्ही वाचायचे आहेत. कोण वाचत नाही पण वाचायचे असतात. आणि नेक्स्ट आय ॲग्री वरती क्लिक करा. आय ॲग्री वरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला इथं गुगल तुमचा जीमेल तयार झालेला आहे. बघा या ठिकाणी इथं ईमेल तयार झालाय बघा, दिसतोय. इथं जीमेलवर मी क्लिक केलं. जीमेलवर क्लिक केल्यानंतर तुमचं जीमेलचं इनबॉक्स ओपन झालेलं आहे. हे ओपन झाल्या तुम्हाला एक नवीन ईमेल आल्या बघा लगेच इथं, यश फिनिश सेटिंग. ओके. यावरती क्लिक केल्यानंतर बघा इथं काय दिलेलं आहे, त्यांनी तुमचं वेलकम केलेलं आहे की तुम्ही वेलकम टू गुगल मध्ये तुमचं स्वागत आहे. युअर न्यू अकाउंट कम्स विथ ॲक्सेस गुगल प्रोडक्ट्स ॲप्स आणि सर्व्हिसेस. हिअर फ्यू टिप्स गेट यू स्टार्ट. ओके. अशा प्रकारे तुम्ही ईमेल तयार करू शकता. आता हा ईमेल तयार झाल्यानंतर सगळ्यात दोन महत्वाच्या टिप्स काय आहेत, म्हणजे इम्पॉर्टंट गोष्टी काय आहेत बघा. तर ईमेल तयार झाल्यानंतर पण मोबाईलवरून जर तुम्ही ईमेल तयार केला तर 100% काय करायचं आहे, त्या गोष्टी करणं महत्वाचं आहे. आता काय करायचे त्या गोष्टी बघा. या ठिकाणी तुम्हाला हे लोगो दिसतोय, या वाय वरती क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर इथं जायचं कुठं, मॅनेज युअर गुगल अकाउंट. या ठिकाणी मॅनेज युअर गुगल अकाउंट वरती क्लिक केल्यानंतर सेटिंग ओपन होते. तुमचं सगळं ईमेलचं सगळं सेटिंग इथं दिसतंय बघा तुम्हाला या ठिकाणी. ओके. आता ह्या सेटिंग मध्ये सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला जायचंय सिक्युरिटी मध्ये. या ठिकाणी इथं दिसतंय बघा. सिक्युरिटी मध्ये गेल्यानंतर इथं वरती जायचं आहे. वरती गेल्यानंतर या ठिकाणी चेक करायचं आहे बघा, रिकव्हरी ईमेल ऍड्रेस ऍड केलेला आहे आणि रिकव्हरी फोन नंबर पण ऍड केलेला आहे. कधी 5:30 ओके. नसेल तर तुम्हाला इथं रिकव्हरी फोन नंबर ऍड करून घ्यायचा आहे हा, आणि रिकव्हरी ईमेल ऍड करायचा आहे. या ठिकाणी तुम्हाला दिसेल बघा, मी आता ऍड केलेलाच आहे. जर इथं नसेल, ऍड असेल तर काय हरकत नाही. जर नसेल तर जे जुने व्यक्ती आहेत, जुने ज्यांनी मोबाईल नंबर ईमेल काढलेला आहे, त्यांनी सुद्धा आता नवीन काय करा, या पद्धतीनं प्रोसेस करून तुम्हाला रिकव्हरी फोन नंबर आणि रिकव्हरी ईमेल ऍड करून घ्या. नाहीतर उद्या तुमचा पासवर्ड काही दिवसांनी तुमच्या लक्षात नाही हरवला तर तुम्हाला हा ईमेल विसरावा लागेल. ओके. तर त्यासाठी तुम्हाला हा रिकव्हरी ऍड करायचा आहे. तर काय करायचं बघा, रिकव्हरी ऍड करण्यासाठी या रिकव्हरी फोन नंबर वरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला दिसतंय बघा, इथं फोन नंबर आलेला आहे आणि या ठिकाणी काय दिसतंय, इथं पेन्सिलचं चिन्ह दिसतंय. या पेन्सिलच्या चिन्हावरती क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर इथं मोबाईल नंबर नवीन काय असेल तर तुमचा टाईप करायचा आहे या ठिकाणी इथं. आणि इथं काय करायचं, अपडेट बटन वरती क्लिक करायचं. या ठिकाणी दिसतंय बघा तुम्हाला. ओके. अपडेट वरती क्लिक केल्यानंतर तुमचा ईमेल काय होतो, फोन नंबर ईमेलला ऍड होतो. इथं तुम्हाला दिसेल बघा या ठिकाणी काय दिसतंय, फोन नंबर ऍडेड, अपडेटेड. ठीक आहे. आता आपल्याला ईमेल पण अपडेट करायचं आहे. तर या ठिकाणी जायचं बॅक बटन वरती. बॅक बटन वरती गेल्यानंतर खाली स्क्रोल करा आणि या ठिकाणी रिकव्हरी ईमेल वरती क्लिक करा. या ठिकाणी ईमेल वरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी ईमेल तुमचा नवीन काय असेल तो ईमेल टाईप करा आणि नेक्स्ट बटन वरती क्लिक करा. नेक्स्ट बटन वरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला त्याच पद्धतीनं काय होईल, व्हेरिफिकेशन कोड तुमच्या ईमेलवर येईल. तो व्हेरिफिकेशन कोड आपण घ्यायचा आहे. तर या ठिकाणी आपण काय करायचं आहे,
इथं कोड टाईप करायचा आणि व्हेरीफाय नाव याच्यावरती क्लिक केलं की काय होतं, ईमेल व्हेरीफाय. ठीक आहे, अशा प्रकारे तुम्ही ईमेल ला रिकव्हरी ऍड करू शकता. धन्यवाद. अशाच प्रकारच्या नवीन नवीन माहितीसाठी यश कम्प्युटर खानापूर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.